आतापर्यंत 500 ते 550 कोटी रुपयाचा गैरव्यवहार या कारखान्यात झाले असून जवळजवळ हजारो शेतकरी भागधारक यांची कशी लूट झालेली आहे याचे संपूर्ण पुरावे ऑडिट रिपोर्टसह मी या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पाठवलेले आहे। त्या संदर्भात मी समाज माध्यमातून सुद्धा लोकांना माहिती दिली। आपला प्रश्न बरोबर आहे की या कारखान्याचे चेअरमन हे राहुल कुल आहे। आतापर्यंत माझ्याकडे साधारण 17 कारखान्यांची प्रकरण माझ्याकडे आहेत, त्यातलं हे पहिलं प्रकरण आहे। सध्या महाराष्ट्रामध्ये विशिष्ट राजकीय पक्षांविरुद्ध विशिष्ट विरोधक जे आहेत भारतीय जनता पक्षाचे त्यांच्या विरोधामध्ये ईओडब्ल्यू सीबीआय तुमचं ते ईडी यांच्या कारवाया फार जोरात सुरू आहे। विशेषतः साखर कारखानदार असतील, इतर लहानसहान उद्योजक असतील, आमच्या साधारण कदम यांना अटक केलेली आहे, शिवसेनेचे कार्यकर्ते, आम्ही सगळे त्या चरखातून पळून निघालेलो आहोत। अशा वेळेला फक्त एकाच पक्षाच्या जे राजकीय विरोधक आहेत त्यांच्या मागे तुम्ही या चौकशीचे फेरे लावता, तपास यंत्रणा लावता, मग आपल्याबरोबर जे आहेत आपल्या सरकारमध्ये जे आहेत किंवा आपल्या गटामध्ये जे आहेत त्यांची जी प्रकरणं आहेत त्यांच्यावरती त्यांच्या भ्रष्टाचारावरती आवाज कोणी उठवायचा? हे भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचं प्रकरण मी श्री किरीट सोमय्या यांच्याकडे 4 वेळा पाठवलं। दौंडचे काही प्रमुख शेतकरी आणि काही सामाजिक कार्यकर्ते हे किमान 4 वेळा किरीट सोमय्या यांच्याकडे हे प्रकरण घेऊन गेले। त्यांना सगळी वस्तुस्थिती आणि भ्रष्टाचार समजून सांगितलं होते। किरीट सोमय्या त्यांना सांगतात की शिवसेनेचं राष्ट्रवादीचं किंवा काँग्रेस पक्षाचं काही असेल तर माझ्याकडे घेऊन या, बाकी मी कोणत्याही भ्रष्टाचाराला हात लावणार नाही, हे त्यांचं स्टेटमेंट आहे। शिवसेना काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांच्यापैकी कोणाची काही प्रकरणं असतील तरच मी हात लावतो। त्या शेतकऱ्याने सांगितलं, साहेब आमचे 500 कोटी रुपये या प्रकरणात लुटलेले आहेत, आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत, ते काही असलं तरी मी हे प्रकरण घेणार नाही। अशी अनेक प्रकरणं गेल्या काही दिवसामध्ये मी एक टेस्ट केस केली, सोमय्याकडे पाठवली। सोमय्या इतकंच सांगतो की शिवसेनेचं काही असेल तर द्या, काँग्रेसचं काही असेल तर द्या, मी ही प्रकरणं ईडीपर्यंत घेऊन जाईन आणि लोकांवर कारवाई करायला लावेन। याचा अर्थ काय समजायचा? या महाराष्ट्रात आणि या देशामध्ये ज्या प्रकारे एकतर्फी कारवाया सुरू आहेत आणि बाकी सगळे धुतल्या तांदळासारखे आहेत, हे आता स्पष्ट होत आहे। जे तुमच्याबरोबर आहेत त्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराला अभय द्यायचं आणि जे तुमच्याबरोबर नाहीत त्यांना अनेक प्रकरणांमध्ये खोट्या प्रकरणामध्ये गुंतवायचं, ईडी असेल, सीबीआय असेल, पोलीस असतील, ईओडब्ल्यू असेल, आणि त्यांना अडचणीत आणायचं, त्यांच्या कुटुंबांना अडचणीत आणायचं, हे स्पष्ट दिसतं। भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचं प्रकरण साधं नाही, हे सरळ सरळ 500 ते 550 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग आहे। अनेक व्यवहारामधले पैसे आले कुठून गेले कुठे याचा हिशोब ऑडिटरला लागलेला नाही आहे। मग हे पैसे परदेशात गेले की परदेशातून परत ते जे काय शेअर कंपन्यामार्फत आले गेले याचा तपास कर म्हणजे किरीट सोमय्या ह्यांच्यासारख्या भाजपच्या एजन्सीने करायला पाहिजे होता, तो केला नाही। पण ते दापोलीत जातील, खेडमध्ये जातील, कागलला जातील, अन्य ठिकाणी जातील, नागपूरला जातील, वाशिमला जातील, पण जेथे खरोखर भ्रष्टाचार लूटमार देशाची आणि महाराष्ट्राची सुरू आहे तेथे हे लोक भाजपचे लोक आणि त्यांच्या एजन्सी जात नाहीत, हे मी वारंवार सांगतो आहे। या संदर्भातले जवळजवळ 2000 पानाचे पुरावे आज देवेंद्र फडणवीस यांना मिळतील, तरीही त्यांना त्या भ्रष्टाचाराचे एक ब्रीफ मी व्यवस्थित करून पाठवलेले आहेत।
या कारखान्याचे चेअरमन राहुल सुभाष कुल आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे खंबीर पाठीराखे असतील, मला त्याच्याविषयी काही पडलं नाही. राहुल कुल यांच्याशी माझे व्यक्तिगत वाद किंवा भांडण असल्याचं कारण नाही. प्रकरण माझ्या समोर आलं, मी त्याचा अभ्यास केला आणि मी आज लोकांसमोर मांडतो आहे. आणि भविष्यामध्ये अशा किमान 17 ते 18 साखर कारखान्यांची प्रकरणं मी देवेंद्र फडणवीस यांना पाठवणार. मग ती सगळी प्रकरणं सर भाजपच्या नक्कीच नक्कीच. जर तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जे नाही त्यांच्या कारखाने असतील, त्यांचे उद्योग असतील, त्यांचे व्यवसाय असतील, त्यांच्या धाडी घालता, ते कारखाने बंद करतात, ते उद्योग बंद करतात, ते हॉटेल्स बंद करतात, हां, याचा अर्थ काय? या देशामध्ये भ्रष्टाचार फक्त विरोधी पक्षाचे लोक करतात आणि तुम्ही कोण आहात? मग आज पार्लमेंटमध्ये आम्ही पुन्हा एकदा गौतम अडाणीचा विषय काढणार. गौतम अडाणीवरचे वरचं लक्ष विचलित करण्यासाठी विरोधकांना परत टार्गेट केलं जात आहे. अडाणीचा भ्रष्टाचार हिडनबर्ग रिपोर्ट ह्याच्यावर विरोधकांनी आवाज उठवू नये म्हणून महाराष्ट्रासह देशामध्ये विरोधकांना पुन्हा टार्गेट करायचं, आम्हाला भ्रष्टाचारी ठरवायचं आणि गौतम अडाणीवरचं लक्ष दूर करायचं, अशा प्रकारचा हा डाव आहे. पण गृहमंत्री म्हणून फडणवीस याच्याकडे लक्ष दिलं असं सर वाटतं तर पुन्हा केंद्राकडे तुम्हाला यावं लागेल. नाही नाही, गृहमंत्री म्हणून त्यांनी लक्ष घालावं अशी आमची भूमिका आहे. ते या राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, ते स्वतःला पक्षपाती मानत नाही. आणि त्यांचं एक विधान मी नुकतंच ऐकलं होतं, जेव्हा 9 राज्याच्या 9 विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायासंदर्भात प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिलं, तेव्हा श्री फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्ही भ्रष्टाचार करू नका, मग तुमच्यावर कारवाई होणार नाही. हे जे फडणवीस सांगतात त्यांच्यासाठी हे प्रकरण म्हणजे एक परीक्षा आहे. भ्रष्टाचार या राज्यात आणि देशात कोण करत आहे हे मी एक प्रकरण तुम्हाला आज दिलेलं आहे. याआधीसुद्धा INS विक्रांत घोटाळा किरीट सोमय्याचाच. तर राज्यात एकतर्फी कारवाया सुरू